ग्रुप ग्रामपंचायत वसुरी बुद्रुक येथे भ्रष्टाचार उघड। श्रमजीवी संघटनेने ग्रुप ग्रामपंचायत वसुरी बुद्रुकमधील महसूल गाव घोडमाळ येथे विकास कामामध्ये अपहार झाल्याबाबत दिनांक 12 जुलै 2021 रोजी पंचायत समितीला लेखी पत्र देत कळवले होते। आज दिनांक 29 जुलै रोजी डेप्युटी इंजिनियर निमजे, विस्तार अधिकारी थालेकर, ज्युनियर इंजिनियर बोडके यांनी घोडमाळ येथील अपहार झालेल्या रस्त्यांची ग्रामपंचायत प्रशासक शिर्षीकर व संघटनेचे कार्यकर्ते नागरिक यांच्या समवेत भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली। यावेळी असे निदर्शनास आले की सन 2016-17 साली कातकरी वस्तीमध्ये राजू मुकणे यांचे घर ते अशोक मुकणे यांचे घर असा रस्ता बनवला आहे, तर 2018-19 या वर्षी नवीन रस्त्याचे काम केल्याचे भासून जुन्याच रस्त्यांवर दुरुस्ती करून फक्त कातकरी वस्ती ते अशोक मुकणे यांचे घर असे नाव बदलून कोणताही रस्ता न बनवता लाखोंचा अपहार केलाय। गणेश मंदिर ते चांगोवाडा यांचे घर हा रस्ता बनवताना जागा मालकाने मज्जाव केल्याने ठेकेदार सदस्यांनी परस्पर कोणतीही प्रशासकीय मान्यता न घेता बनवला व शासकीय अधिकाऱ्यांनी मात्र कोणतेही मूल्यमापन न करताच निधी अदा केल्याने ठेकेदार, ग्रामपंचायत प्रशासन यांनी संगनमताने भ्रष्टाचार केल्याचा आरोप श्रमजीवीकडून करण्यात आला आहे। ग्रामपंचायत ऑफिस ते लक्ष्मण बसवत हा रस्ता कोणतेही प्रशासकीय मान्यता न घेता आराखड्यात नसताना बनवला आहे। पंडित सांबरे, दीपकराव हा रस्ताही कोणतेही प्रशासकीय मान्यता न घेता बनवला आहे। वरील 4 पैकी 3 रस्त्यांचे बांधकाम अनधिकृतरित्या कोणत्याही प्रशासकीय मान्यता न घेता झाले आहे, तर उर्वरित कातकरी वस्ती ते अशोक मुकणे हा रस्ता मुळात अस्तित्वातच नाहीये। याबाबत विचारणा केली असता आम्ही अहवाल वरिष्ठांना सादर करू, त्यानंतर भाष्य करू असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे। यावेळी प्रत्यक्ष पाहणी करता जिल्हा कातकरी घटक प्रमुख आदेश वाघ, तालुका अध्यक्ष भरत जाधव, तालुका संपर्क प्रमुख रफिक चौधरी, तालुका उपाध्यक्ष सुरेश पराड, तालुका सचिव सूरज दळवी, विभागीय सचिव रेखा पराड, सक्रिय कार्यकर्ते जयवंत गावित, गाव कमिटी प्रमुख चेतन मुकणे व गाव कमिटी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते। या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाईची मागणी श्रमजीवीकडून करण्यात आली आहे। धन्यवाद।